चिकू हात लाव. वीर गेलाय खाली दगडी खाली. तिकडे गेले कातलीच वाटतं. कुठं आहे? हात बघून घाल. आबा मोठी आहे आतमध्ये. काय आया काय मेलेला. मग अजून असेल का यात? तो ग काठी टाकून आहे एवढा घेतला. काढते तर तुझ्या हातला तर चेपाटलेला काय बघा तेवढा होता. येत नव्हता वरती, वरनं काठी घातली. चौकी भवानी आमचा मैदान आहे खेळायचा. एकटाच गाणं बोलत. इथं आम्ही खेळताव. क्रिकेटचा मैदान आहे आमचा. ते दोघ जण गेले मैदानावर. आता जाता आम्ही पाणी पियायला. गुरांशी आल्यावर इथं पाणी पियायचो आम्ही. पिया रे लवकर. आता आम्ही पेरू बघायला जाणार. पेरू आहेत काय? पेरूचा झाड आहे तिकडे. काय रे? त्याची बघा. तुम्ही बघितला? हो बघू दे. हा बघा पेरू. हा बघा.
संकेत वर चढताय पेरू भेटलं काय रे 3 भेटलं जिगूला जिगू आता काय खुश कुठात हे इथं 2 कुणाच्या मासू दे इथे अजून एक ठेवला पेरू साठी 2 जण झुसताना कुठला किती पेरू कच्चा आहे हा हाताशी बघ हा खाल्लेला आहे जिगू माझ्या पुढ्यात न काढतस नालाय भूल भूल करता हे लवकर चल काढलास पेरू नाही काढला तरी खायची सुरुवात झाली कुठं झाड बघा पाकलाय हा किरकोजा कुठं संपली काय रे आहेत दाखव दाखव किरकोजा भेटली 2च आहेत काय एक दे किरकोजा आहेत थांब किरकोजा दाखव किरकोजा भेटली एकटा काढतोय हा बघ तू आखून जायला लागतंय पाणी बघा दात केली आम्ही आलेलो ये इथे एक टाकी आहे काय रे तलाव बघा किती आहे सुंदर उभ्या शोधता होता किती भेटतात ते बघू ही बघा एक खुब्याचा जमवता खुब्या मोठे पकडले जरासच वाटले कमी आता खुब्या बघताव
किरवा किरवा मित्रांनो किरवा भेटलेला आहे. लय मोठा किरवा आहे. मोठा आहे मोठा उसवाला ये खजन का किरवा नाही. सगळ्यांचा मी काढवान करीन मित्रांनो. तो पण पाहिजे होता तो संजयला उगाटच दिला. किरवा बघा काका बघ माझ्या हातात बाई आहे मित्रांनो. हे सोडशिव कुर्ला कुर्ली आहे कुर्ली. त्याचा एक बोकुल वाजून खुल्ला आहे तो. दगड लागले दगड. अशी कर अरे अशी कर तर दाखवतो. अरे भोसू लागतो. हा बघा इथं त्याला फुटलाय तरी तो दिसत आहे. खुबी बा खुबी खुब्या बघायला जाऊ. खाली जाता येत. तिकडे वागडेवाडीतली शेता. खाली जाता येत. पाणी बघा किती येत आहे. खालना आता दाखवतो तुम्हाला. चला बघा एवढ्या वरनं खाली गाव. धबधबा पाणी बघा किती आहे. चिगूची चप्पल वावलेली पकडली हा बघा. वरनं बघा पाणी येतोय तो. आम्ही आता इथं खाली जाता. बघा आता काढलं कसा दिसतो तो. पाहिलं सरता येत वरनं येताना. तिकडनं वरनं आलो आम्ही. पाय सरता येत नाही. खाली आलो. धबधबा बघा. कासर बघा कितना मोठा आहे. केली बघा ही केली. इतका बघा उंच आहे. खुब्या शोधत आहे खुब्या. दाखव ना. उद्या बघा किती एक
बघे ए इकडे येऊ नका नाही गाठली जाल ते दाखव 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 हिरवी बघा उरले आणि मोठे ते हात धरता पाणी खाली जात आहे खुब्या शोधताय खुब्या खुब्या शोधत आहे जिगू ही पांढरी बघ हे 2 होल वारा काय मारला वाजव वाजव दाखव कशी वाजवतात ती पण आता. ती काय घेतली असती खुबीने वाजवताय आता वरती चढायचं आहे या रे लवकर मित्रांनो आता आम्ही व्हिडिओ संपवत आहोत लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करायला विसरू नका बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका टाटा बाय बाय